नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. स्वागत आहे आपल्या सुमितकुमार बागुल या यूट्यूब चॅनलमध्ये. या ठिकाणी आपण असंच एडिटिंग रिलेटेड व्हिडिओ अपलोड करत असतो. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला जर स्टेटस व्हिडिओ बनवायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला काइनमास्टरची गरज आहे व त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. हा व्हिडिओ स्किप न करता पहा. यामधील सर्व PNG मटेरियलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे व त्याचा पासवर्ड व्हिडिओमध्येच आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. प्लसवर क्लिक करा, त्यानंतर 3 नंबरची फ्रेम घ्या, त्यानंतर मीडियावर जाऊन बॅकग्राऊंड घ्या ब्लॅक कलरचं, राईटवर क्लिक करा व बॅकग्राऊंड वाढवा. त्यानंतर थोडं पुढे गेल्यानंतर एक फोटो सिलेक्ट करा, कोणता पाहिजे तो आपल्याला. त्याला साईज करून घ्या, बरोबर फिट करायचं. त्यानंतर प्लसवर क्लिक करून त्याची लेअर वाढवायची. त्यानंतर लेअरवर जाऊन आपला डायलॉग कोणता आहे तो डायलॉग ॲड करायचा. डायलॉग ॲड केल्यानंतर डायलॉगची लेअर वाढवा. त्यानंतर लेअरवर जाऊन आपला लोगो सिलेक्ट करा, साईज करून सेट करा. त्याची पण लेअर वाढवा. साईडवर क्लिक करा, त्यानंतर दुसरा लोगो घ्या, त्याला लहान करा थोडंसं, त्याला पण सेट करून घ्या. त्याची पण लेअर वाढवा. त्यानंतर राईटवर क्लिक करा, त्यानंतर लेअरवर जाऊन एक इफेक्ट द्या व्हिडिओला. त्यानंतर व्हिडिओला साईज करून घ्या, बरोबर फुल स्क्रीन करून घ्या. बॅक आल्यानंतर ब्लेंडिंगच्या ऑप्शनवर जाऊन स्क्रीन इफेक्ट द्या त्याला. त्यानंतर राईट करा, त्यानंतर आपल्या फोटोवर क्लिक करा, त्याला ओव्हरऑल ॲनिमेशनमध्ये इफेक्ट द्या फ्लिकरचा. राईट क्लिक करा, ओके. त्यानंतर ॲडिओवर जाऊन सॉन्ग सिलेक्ट करा, कोणचं पाहिजे ते आपल्याला. आपण DJ मिक्स हे सॉन्ग सिलेक्ट करूया. आवाज कमी करतो, आवाज होईल खूप. त्यानंतर राईटवर क्लिक करा, त्यानंतर बघा आपला व्हिडिओ झालेला आहे. त्यानंतर व्हिडिओ झाल्यानंतर ही लेअर कट करून घ्या. त्यानंतर शेअरवर जाऊन व्हिडिओ एक्सपोर्ट करा. थोडा वेळ लागेल, वेट करा थोडंसं. एक्सपोर्ट होते थोडंसं. एक्सपोर्ट झालं की आपला व्हिडिओ रेडी झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा व सबस्क्राईब करा.